बऱ्याच लोकांनी प्रश्न के विचारला मला की एवढं म्हणजे नाही का तुझा नवरा चांगला नव्हता, तुला लगेच कळलं नाही का एवढ्या दिवस तीन मुलं कशी काय होऊ दिली, एवढ्या दिवस कसं तुला समजलं नाही तीन तीन मुलं होईपर्यंत नवऱ्याचा स्वभाव. तर सुरुवातीला ते चांगलंच राहत होते, सुरुवातीला लग्न झाल्यावर, लग्न झाल्यावर महिना दोन महिने, दोन महिने तर चांगले राहिले, दोन महिन्यांनी त्यांनी त्यांचं रंगरूप दाखवायला चालू केलं. आणि माझं लग्न कसं 17व्या वर्षीच झालं बरं का, आणि मग 17व्या वर्षी लग्न झालं आणि एवढं कुठं काय कळतं आहे आपल्याला लग्न वगैरे हे काय कशासाठी असतं काय नाही. आणि तेव्हा माणसाचं वय असतं, आपलं एक वय असतं. आणि लग्न कशासाठी केलंय त्यातनं लेकरं होते ती, लगेच लेकरं होते म्हणून कुणाला एवढं वाटलं होतं. मग लग्न वगैरे झालं, सगळं लग्न झालं आणि एक महिन्यानेच म्हणजे लगेच मला दिवस राहिले होते. आणि मग तिथनं परत त्रासच चालू झाला मला, लगेच काय कळलं पण नाही काय पण नाही. आणि मग मुलगा राहिल्या पोटात राहिल्यापासून बाळ एक महिनाभर चांगले राहिले, महिन्याने जी दोन महिन्याने त्यांचा त्रास चालू झाला काय विचारायला नको. मग सारखंच नाही का सारखंच पैशावरनं वगैरे माझ्यासारखं घरे परिस्थितीवर चालली माझ्या माहेरच्या, तुझी परिस्थिती घरचंच घरच्यांवर बोलायला लागले तुझी चांगली नाही म्हणजे तू भिकारी आहे असं तसं, तुझी लायकी नाही आमच्या इथं घरात, तू तुझी कुठली लायकी की तर तू आमचं आमची खूप श्रीमंती, तुझी इथं आमच्या घरात यायची लायकी पण नव्हती, कशी काय तुला असल्या बाईला मी करून घेतलं केलं, मला तुझ्यापेक्षा सुंदर चांगल्या भेटल्या असत्या, तुझी लायकी पण नाही असं तसं म्हणून सारखं टॉर्चर करायचे, घरात भांडणं करायचे, मी तर सगळं व्यवस्थित करायचे. मला काय सुरुवातीला तरी मला काही जमत नव्हतं स्वयंपाक पाणी काहीच येत नव्हती कामं मला, मग त्याच्यावरनं पण परत नाही का नवऱ्यासारखा ट्रस्ट करायला लागला, तुला हेच येत नाही तुला तीच येत नाही, स्वयंपाक पण येत नव्हता, सासू पण होती सासूनं पण तीच केलं. आता सासूला लग्न कर जमतानाच सांगितलं होतं काही येत नाही म्हणून, हळूहळू शिकले शिकताय ना माणूस, झालं लगेच सगळा गाव ढिंढोरा पिटवला काहीच येत नाही काही येतच नव्हतं मला, आमच्या घरात मी कधी करतच नव्हती कामं तर कशी येणार मला, स्वयंपाक पाणी मी कधी हात पण लावला नव्हता. मग असं काय जरा चुकलं की नवरा फेकायचा, भांडी भेंडी ताटं फेकायचा, भाजी जरा चुकली मीठ जरा कमी जास्त काय चुकलं फेकायचं असं उधळायचा, परत अंगावर यायचा सारखं दात खायचा मारायला बघायचा केस वाढायचा काही चुकलं की जरा. आणि तशा गरोदर परिस्थितीच लय त्रास करायला लागले सारखं, मला हाणायचे मारायचे तेव्हा पण लय त्रास करायचे, पण मला वाटायचं मग मला वाटायचं आपल्यालाच खरंच येत नाही आपल्याला म्हणूनच तसे करत असतील म्हणून, म्हणून मग तरी मी लय सहन केलं म्हणजे शिकण्याचा प्रयत्न ती करावं म्हटलं, पण तशी संधीच काही जरा चुकलं की लगे मारायला जायचे अंगावर मारायचे फेकायचे वस्तू. आणि प्रेग्नेंट होते तेव्हा तरी पण मारत होते, माझा तरी मुलगा म्हणजे 7व्या महिन्यात पोटात होता तेव्हा त्यांनी असं काय तर जरा त्यांचं काय मिळालं नव्हतं त्यांना कपडे का काय तर असं कोलगेटचं ती असते का पेस्ट ती जोरात अशी फेकून मारली होती तर पोटावर एकदम ती पोटाला लागली होती माझ्या जोरात एकदम जोरात किती तो दिवस पोट दुखत होतं. मग ते काय थोडासा मुलाच्या डोळ्याला प्रॉब्लेम झाला त्या माणसामुळं, एका डोळ्याला ते थोडंसं त्याला आधी होते प्रॉब्लेम होते दिसत नाही थोडं थोडं अंधुक अंधुक दिसते, ते पोटात असताना मार लागला ना बाळाच्या त्या डोळ्याला, मग त्याला काही कळत नव्हतं बरोबर आहे काय नाही सारखं त्रास करायचं मारायचं हाणायचं. ही झाली पहिली गोष्ट, आता इथनं पुढं दुसऱ्या ह्याच्यामध्ये सांगते कारण लय मोठा हिडिओ होईल.